कोण मरे ओ किस घेता कोणा किस घेता कानाचा आवाज माझा हे की तोर बाल मेल मरे तो कोणा किस घेत काय सोयतो होते का कोणा किस घेत तो ओ जाकी कोणा किस घेत रे कोण नाही रे ओळखीचे तो ते बाल मेल मरे आणि कोणा किस घेत रे अरे ते सारखी मुली बरे भायले भाषा होता ते सारखं मिस होता कोणा कामा का तरी तुझे बायले भाषेत सोत रे बायले भाषेत सोता खंबिया कॉम म्हणा का तेव्हा चोप असा भायले भाषा होत मरे तू कोंब मरे कोंब त्याटे लागून तू तुझे बायले मान मरे खंबिया अरे भायले मुद्दा मालना सांगा दाखी चालते बरे सोजावांचा मरे भुरग्यांगे प्रोग्राम मारला कोणाकडे बाहेर म्हणपा लागली पुणूच काढू कोण साहेब चढो पुणूच काढो बस आता पुणू सोडे हुई मग तू उडवलं ना रे बायलेचे उडवलं बायल मग ती उडवता आय काय सांगितलं अगं बेबी तुका पुणू चोरून जापा ना म्हणून मागी म्हळ्या हे रा गेलो हे पोणसा झाडे मोठे माल मरे पुणू सोद बायले तो क्लिअर पोळो हा सकाळ द्यात म्हळ्या बाय तोंड झाली व्हेरी सॅड व्हेरी सॅड व्हेरी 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 सॅड तू त्याचा डान्स अभिनव पाहिलं तरी आणि एक सगळं फ्लॉप गेला डान्स असं काय सेंजा गाड्या फोडून चल या बाबा अरे गाड्या नंबर चेंज कर रे किती आवड मला मागा आपी टाकले एक सांगू ऐसा टिकटॉक में सो होय रे अरे डान्स आने रे ती होईतालो तू डान्स अरे बस सोतरी किती गेलो तरी अरे पाऊस येईल झाल्यावर सोपरी नाही ने रे अरे अंकल बॉन्डिया तो रेन डान्स थिंगा बिजॉन डान्स करपा तो रेन डान्स तो पावसाळी डान्स आम खबर अरे किती खबर आहे तुझ्या जाणार मरे तुम्ही मागी हे सोत्री गरज ना तो ना सोतरी नाका नाका ना बरे ए राव रे अंकल नो जा होयता अंकल ओत मारे कित करपाक साबाड गोटिंग नाव काय होईने रे त्याला साबाड आहे ती अरे तू गाराको नाव ना गाराकडे अरे नाव तरी मागे अरे तो रेन डान्स रे तिगमरी हावपाचे पिवपाचे आणि डान्स करपाचो असा एन्जॉय करपा सेंजा रे तो सेंजा अरे राव रे कोण तो फक्त कापलचा मरे अरे मुझे बाय लुई अरे हम अजून स्वीट 60 आहे हमारी तू आज स्वीट 60 रे तू काय फिगर रे तू होडा पापा होतेल मग तुझं ए क्या फिगर आगे होलोय ना का you don't talk any figure on air you only saw my outside scene you have not seen my inside machinery okay बरे आता तू काय अजून बऱ्या आणि गु बोरिया हा बरी उमेद हा मर तुका आणि गु अजून कोण मी हा बरवी हा टोली बरीच होय अरे यो सांगू तुका अरे तू अंकला को मरी तिकीट आहे हूं तुका नी तिकीट येऊ नक्की आम काड्याने ओऱ्या ओय आम मोरिया डान्स आया आम छोड दाखवतो या मुनी मॅटर मेटले नी अरे की तुला काय तुम्ही काय रे अंकल काय नाही बेस्ट उलयता रे हा एक सांग अंकल तुको तिकीट कितलाय दोन आहे 2 हाय होय 2 कित्या काढो तुवें अरे तुम्ही सांगितलं रे चोड जाय म्हणून आता एक चोड वाजता अरे अंकल अरे आता मरे छोडू हुई मेणाय सोगली बुक आहे हा सोगली बुक नेसो फिराय रे तू कित रे तू असं जाणटे आणि तुकान चोड हुई मेळटा रे हा मातसो केदो येयल्ले 8 हिंगा बसून आसले 8 सकाळीचे आत कितू जाणी 4 जाली एक चोड हा एक देव चोड सुकताय सुकताय चय मागे तू मरे एक काम कर कपला को मरे भुरग्यांगे प्रोग्राम हा होय ते प्रोग्राम एन्जॉय कर सेंजा तुगे एन्जॉय कर
अरे रिस्क ना तुगे काय आणि तुम्ही आम्ही येताय न्ही. येताय, आम्ही तू येताय, फाटल्या तू फाटल्या येताय येताय, तूच शुअर मारे शुअर मरे आणि नाही जाणार हे नाही झालं आम्ही तेच कोण आता अंकल मग तू आमगेलो अंकल लापीट अंकल मरे येतो मारे शुअर येताय. रे आमगेले उई उई भोवन येईना काय ना बोल नाही हांव रावतो तुका होय राव राव बरें बरें चल चल बरें तिकीट दी मरे तिकेट ते कोणाक दिते आम्ही कोणा दिताय मरे शुअर दिताय मारे होय, काजार जाय नेताय न्ही कोण वेस तू हा. दिताय मरे दोन हाय तुकोडे उई एक मेडो ना मरती मेणा हा मेळी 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 येता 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 यार जितली ओय ओय बरोबर तू बरोबर ये आया हा येता येता बरें बरें, मैं मेड्या तू मेळ कपला को मेळ हा हा बरें बरें बाय टाटा झाले आता कोण चोडी येले आरोपाचे आणि वचपाचे. अरे आता चोड नाका अरे आणि तू किंग किती आळला किंग मरे बरी चोडू येते फॉरेनर बीन येताय जाणटू इतली सुरी किती बेस्ट मरे बेस्ट आणि किती तू आता माश 5 मिनिटं राव येले रोकडे येतो ना चोडू पडू आणि अरे येत आणि Let's go! Click, clap, bullet. Click, clap, bullet. Ai, baby! Viva Sanjão! Oh, hi. Hello. myself salu de kalu Oh, hi, sir. Myself, Jackie the Banda. Hello, Jackie. Whatever. You guys going? yes Yes. yeah, Oh good, my good. gosh, I love going, guys. Oh my god. What are you waiting for? Here, alone? You know there's spouse person spouse dance spouse Spouse dance. rain dance A rain dance. I love rain, you know. I love rain. I just love rain. one problem We need girl. Oh, you can take me along? we can take you Yes, sure. pagmirin mo sa kapoti Oh, what is that about to it? take you Oh, I didn't. to Huh? ticket. Oh, you need a ticket for me? Yeah. Oh, No, for you it's free. oh, for me it's free. Then I can come along. Follow. Okay. Alright then. Yeah, you can. Oh, yeah. Oh my gosh, I really like your watch. My watch, what? It's a really pretty Yes, watch. Good it's- company. It's my brother sent me from abroad. From that Yeah, girl, yeah, too. yeah. Good company. That's a good company. Oh, You know, my watch You- is really old-fashioned. oh no, shit. You want my watch? Oh, you will give it to me? Yeah. I can give. Yeah. Watch. Take Oh, watch. thank you. Yeah, gulu. Yeah, come on. You two have to try to take me. Watch. Ah, चिवर येतो ते आमच्या बाजू चिवर येता चिवर This is from right Akimuderi. नाही Ah, Nike. And Nike, it's good. It's a good brand. Good brand. very good brain. And this is for you. Take. He's trying really hard. You want more? Oh, yes. More? Try me. Whoa. What more? How keep it. Okay, Shirt. Ah, okay, shirt. This shirt, no, very branded. This brought from Slender. Yeah, Slender. Very slender. Yeah. No. Oh, coming, baby, moves my. But these With gifts me, are not with me. enough. this is branded phone from Thailand. Oh, okay. This is gonna impress me. You get Thailand now? Thailand is yeah, my shoes from
तुगे हुईसा आलो रे Thailand. This is my land. That was smart. My land. You don't know that now is not on map. मुझे बहुत You know, I like the jeans very much. किती लायक झालं रे का पेंट तो गेले पेंट या ओए पेंट यू वांट Oh, yeah, sure. तू घाल मेरी होय रे पेंट दिस इज फ्रॉम जीएम Oh, wherever that is. गांधी मार्केट Gandhi Market. Very famous in Goa. Very, Very very famous. famous. Oh, आवानी किती दिसली पेंट त्या पेंट oh, no, it's alright. Okay. Jackie, Salu, they're coming. I have to go. Bye-bye. Please handle it. Go. You go. काय कांकी चाल रे गेलं मरे मी गेलते आणि चोर कोण म्हणता रे की झाली अरे ते आता गेली अरे माझे सगळे चोडून गेले रे ती चोडू गेली आणि आम गेली चोकले गेली आय झालं संजय झालं तुमकां सगळ्यांक मोगाळ पळयणाऱ्यांक देव बरें करूं प्लीज लाईक सबस्क्राईब And share.